नमस्कार, मी रत्नकांत काव्यधारा. या वेबसिरीजमध्ये मी पुढील कविता आपल्या समोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे पैंजण. कवी आहेत शिंदे डीबी, अंचलगाव अहमदनगर. तुझ्या पायाचं पैंजण माझ्या मनाचं गोंधण, नको जाऊ दूर राणी श्वास तुला बनवीन, श्वास तुला बनवीन. सखे भेट गा पली होत साक्षीला अंगण, तुझ्या केसांचे तिबट डोळी माझ्या साठवण, डोळी माझ्या साठवण. वेड लावीते ग मला भांगड्यांची किण किण, तुझ्या डोळ्यांची चमक माझ्या रातीचं चांदण, माझ्या रातीचं चांदण. लाली शोभित ग ओठी करी मनात गुंजण, असा भोवरा होवनी गंध फुलांचा घेईन, गंध फुलांचा घेईन. कमरेचा ग ठसका सार शिवार सजण, तुझा आवाज मदाळ नभ मातीत सांडण, नभ मातीत सांडण. साथ मला ग देशील असा संसार थाटीन, रित्या मानाच्या गाभारी सारी ओंजळ भरीन, सारी ओंजळ भरीन, सारी ओंजळ भरीन. वा सुंदर. गावरान रत्ना, कवी शिंदे डीबी, अंचलगाव अहमदनगर. ही कविता ग्रामीण आणि शहरी विभागातील मुलामुलींना नक्कीच आवडेल असं मला वाटतं. नमस्कार, धन्यवाद.